हॅलो किड्स, हिस्ट्रीचा आपण पुढचा चॅप्टर बघतोय जैनिझम अँड बुद्धिझम. एज ऑफ उपनिषदाज. द टर्म उपनिषद लिटरली मीन्स अप्रोचिंग अँड सिटिंग नियर. आता या उपनिषद याचा अर्थ काय तर जवळ येऊन बसणं. दिस इम्प्लाइज स्टुडंट सिटिंग डाऊन नियर देअर गुरु टू लर्न. आणि हे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी त्यांच्या गुरुजवळ बसावं असं सुचवतं. In Sanskrit, up means near, ni means down and sad means to sit. संस्कृतमध्ये उप याचा अर्थ काय? जवळ, नि म्हणजे खाली आणि सद म्हणजे बसणे. Upanishads came into existence as a result of the attempts made by the philosophers and thinkers to find answers to many difficult questions. अनेक कठीण प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी हे जे फिलॉसॉफर्स म्हणजे तत्वज्ञ आणि थिंकर्स म्हणजे विचारवंतांनी केलेल्या प्रयत्नामुळे उपनिषद हे अस्तित्वात आले. These questions were based on the life after death, reason behind performing sacrifices, the universe and the presence of an eternal being. आता हे जे प्रश्न होते हे सगळे मृत्यूनंतरचं जीवन, त्याच्यानंतर त्याग करण्याच्या मागचं कारण, विश्वाचं आणि शाश्वत अस्तित्वांवर आधारित असं होतं. मेनी ऑफ देअर आयडियाज आर रेकॉर्डेड इन द उपनिषदाज. आणि त्यांच्या अनेक कल्पना ह्या उपनिषदांमध्ये नोंदवल्या गेल्या होत्या. दे वेर कंपाइल्ड ओव्हर अ लॉंग पिरियड, मेनली द महाजनपदाज पिरियड. मुख्यत्वे करून हे महाजनपदातला जो काळ होता तेव्हा याचं पालन दीर्घकाळ केलं गेलं. द उपनिषदाज वेर इनिशियली नोन ॲज वेदांता, विच लिटरली मीन्स द कन्क्लुजन टू द वेदाज. आता हे उपनिषदांना सुरुवातीला वेदांत म्हणून ओळखलं जात असे आणि त्याचा खरा अर्थ, शाब्दिक अर्थ वेदातला निष्कर्ष असा आहे. देर वेर वेरियस उपनिषदाज, ईशा, केना, कथा, पारशा, मुंडका, कौशिक, तैतिरिया, ऐतरेय, चंडोग्या आणि बृहदारण्य ही अशी वेगवेगळी उपनिषद होती. The Upanishads were primarily written by men, especially Brahmins and Rajas, but there is also a reference of women thinkers such as Gargi who participated in discussion held in royal courts. उपनिषद हे प्रामुख्याने पुरुष, विशेषतः ब्राह्मण आणि राजाने लिहिली होती. पण राजदरबारात झालेल्या चर्चेत भाग घेणाऱ्या गार्गी सारख्या काही महिला विचारवंतांचा उल्लेखही यात आहे. पुअर पीपल कुड रेअरली पार्टिसिपेट इन दिस डिस्कशन्स. जी गरीब लोक होती तर या चर्चेमध्ये अगदी क्वचितच सहभागी होऊ शकत होती. हाउएव्हर, सत्यकामा जबाला, सन ऑफ स्लेव्ह वुमन जबाली, वॉज अन एक्सेप्शन. पण जबाली या गुलाम महिलेचा एक मुलगा होता, सत्यबा जबाला, त्याला हा अपवाद होता. A Brahmin teacher accepted him as his students and named Gautama. एका ब्राह्मण शिक्षकाने त्याला आपला विद्यार्थी म्हणून स्वीकारले आणि त्याचं नाव गौतम ठेवलं. His desire to learn about reality made him one of the best thinkers of the time. आणि वास्तवाविषयी जाणून घेण्याच्या त्याच्या या इच्छेमुळे तो त्या काळातला एक उत्तम विचारवंत बनला. फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर द राईज ऑफ जैनिझम अँड बुद्धिझम. त्या काळात अशी कुठली कारणं घेतली ज्याच्यामुळे हे जैनिझम आणि बुद्धिझम उदयास आले ते आता बघूया. ड्युरिंग 600 BCE and 400 BCE saw the development of a complex caste system which came to be based on birth. इसवी सन पूर्व 600 आणि 400च्या दरम्यान एक कॉम्प्लेक्स कास्ट सिस्टीमचा विकास झाला जी जन्मावरती आधारित होती. The rigidity in the caste system saw great oppositions which later on gave rise to a new religion. या जाती व्यवस्थेमध्ये जो कठोरपणाला जो मोठा विरोध दिसला त्याने नंतर या नवीन धर्माचा उदय घडवला.
The caste system gave importance to 3 upper castes, Brahmin, Kshatriya and Vaishya. The Shudras were looked down upon. या जाती व्यवस्थेमध्ये आपण आधी सुद्धा बघितलंय बघा, जे लेयर होते त्याच्यामध्ये 3 उच्चवर्णीयांना अत्यंत महत्त्व दिलं जात होतं. त्याच्यामध्ये ब्राह्मण होते, क्षत्रिय होते आणि वैश्य होते. आणि शूद्रांना मात्र खूप कमी लेखलं जायचं किंवा खूप कमी खाली पाहिलं जायचं. As trade was increasing, the economic conditions of the Vaishyas improved. They were considered lower in the social ladder as compared to Brahman and Kshatriyas. This became the reason for their dissatisfaction. जसं तसा व्यापार वाढत गेला तसं ही वैश्य लोक होती त्यांची आर्थिक परिस्थिती खूप सुधारली. ब्राह्मण आणि क्षत्रिय त्या तुलनेमध्ये समाजातल्या वरच्या स्तरावरती होते आणि हे जे वैश्य होते ते खालच्या स्तरावर कमी मानले जायचे आणि हे त्यांना असंतोषाचे कारण बनलं. People were forced to follow elaborate and costly rituals as subscribed by the Brahmins. Animal sacrifice became common. आता हे लोकांना ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणेच जे कॉस्टली रिच्युअल्स, महागडे जे विधी होते ते पाळण्यासाठी भाग पाडायचे आणि ॲनिमल सॅक्रिफाईस म्हणजे पशूंचं बलिदान हे आता काय झालं होतं, कॉमन झालं होतं. इम्पॉर्टन्स वॉज गिवन टू संस्कृत विच वॉज नॉट अंडरस्टूड बाय द मासेस. आणि त्या काळामध्ये संस्कृतला इतकं महत्त्व दिलेलं गेलेलं होतं आणि ते सर्वसामान्यांना काही समजत नव्हतं. All these factors led to religious unrest in India. आणि या सगळ्या कारणांमुळं भारतामध्ये धार्मिक अशांतता निर्माण झाली. People wanted a simple religion in a language known to them. लोकांना आता त्यांना समजणाऱ्या भाषेत एखादा साधा धर्म हवा होता. These were fulfilled by the teaching of Gautama Buddha and Vardhaman Mahavira. आणि गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीरांच्या शिकवणींनी ही गरज जी लोकांची होती ती पूर्ण केली. आता बघूया जैनिझम. वर्धमान महावीर वॉज द 24th तीर्थंकर. वर्धमान महावीर हे 24वे तीर्थंकर होते. अ तीर्थंकरा इज an enlightened soul who is born as human being and attains perfection through intense meditation. तीर्थंकर हा एक प्रबुद्ध आत्मा आहे आणि तो मनुष्य म्हणून जन्माला येतो आणि प्रखर ध्यान करून त्याला सिद्धी प्राप्त होते. द फर्स्ट तीर्थंकरा अँड द फाउंडर ऑफ जैनिझम वॉज ऋषभदेव. पहिले तीर्थंकर आणि जैन धर्माचे संस्थापक हे ऋषभदेव हे होते. आता वर्धमान महावीरांविषयी बघूया. बर्थ इयर 540 BCE, birthplace Vaishali, father's name Siddharth, mother's name Trishala, death 468 BCE, पावापुरी. हे त्यांचे इथं आपण डिटेल्स बघितले. आता या जैनिझमची टीचिंग कोणती होती बघूया. 5 प्रिन्सिपल्स ऑफ जैनिझम. जैन धर्माची 5 तत्व होती. पहिलं, अहिंसा, नॉट टू इंज्युअर एनी लिव्हिंग बिईंग. अहिंसा म्हणजे कुठल्याच प्राण्याला इजा करू नये. सत्य, नॉट टू स्पीक लाईज. सत्य म्हणजे खोटं बोलायचं नाही. अस्थेय, नॉट टू स्टील. अस्थेय म्हणजे काय, चोरी करायची नाही. त्याग, नॉट टू ओन प्रॉपर्टी. एखादी प्रॉपर्टी ओन करायची नाही किंवा मालमत्तेचा त्याग करायचा. ब्रह्मचर्य म्हणजे ब्रह्मचर्य पाळायचं. ही जैन धर्माची 5 तत्व होती. The 4 teachings were taken from the earlier Tirthankaras, whereas the last teaching was added by Mahavira. आता पहिली जी 4 टीचिंग होती ती पूर्वीच्या तीर्थंकरांकडून घेण्यात आली होती आणि शेवटची जी शिकवण होती ती मात्र या महावीरांनी जोडली. The followers of Jainism are known as Jains. जे लोक जैन धर्माचं पालन करतात किंवा अनुयायी आहेत त्यांना जैन म्हणून ओळखलं जातं. The Jains believed that liberation from worldly bonds can be obtained by following 3 Ratnas or 3 jewels of Jainism: right knowledge, right faith and right action.
जैन धर्माचं असं मत होतं की हे त्रिरत्न किंवा जैन धर्माचे हे जे 3 बहुमूल्य हे आहेत, ज्वेल्स आहेत, त्यांचं जर पालन केलं तर सांसारिक बंधनातून मुक्ती मिळू शकते. हे कुठले होते? योग्य ज्ञान, योग्य ठिकाणी असलेली श्रद्धा आणि योग्य कृती. इथं एक हे दिलंय बघा, मी पिक्चर दिलंय, जैन टेम्पल ॲट पलिताना, गुजरात. ते कसं आहे ते स्ट्रक्चर इथं तुम्हाला दिसेल. आता जैन मॉन्क्स. द जैन मॉन्क ऑर नन लिव्स अवे फ्रॉम हिज ऑर हर फॅमिली अँड ट्रॅव्हल फ्रॉम वन प्लेस टू द अनदर ऑन फूट. आता हे जैन भिक्षू किंवा जे नन म्हणून ओळखले जातात ते आपल्या कुटुंबांपासून नेहमीच दूर राहतात आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायला ते पायीच प्रवास करतात. दे युजली लिव्ह इन ग्रुप ऑफ 5 or 6. ते सहसा 5 किंवा 6 लोकांच्या ग्रुपमध्ये राहतात. दे ईट द फूड ऑफर्ड टू देम बाय द हाऊस होल्डर्स. आणि त्यांना जे लोकांनी दिलेलं अन्न आहे ते खातात. दे स्टडी ऑलमोस्ट द होल डे. जवळजवळ दिवसभर ते अभ्यास करतात. दे मेडिटेट 2 or 3 times each day. रोज जवळपास 2 ते 3 वेळा ते ध्यानाला बसतात. दे डू नॉट ईट बिफोर सनराईज ऑर आफ्टर सनसेट. सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर ते काहीच खात नाहीत. दे वेअर अ क्लॉथ व्हाईल टॉकिंग सो दॅट दे डू नॉट किल एनी ऑर्गॅनिझम इन द प्रोसेस. ते बोलताना सुरू तुम्ही ऑब्झर्व केलं असेल बघा, त्या लोकांच्या तोंडावरती पांढरं कापड असतं. त्याचा उद्देश काय असतो की हे सगळं बोलताना सुद्धा एखादा जीव किंवा ऑर्गॅनिझम त्यांच्याकडनं मारला जाणार नाही म्हणून. तुम्ही बघितले असेल खूपदा तुमच्या आजूबाजूला सुद्धा अशी लोक हिंडत असतात, ती ग्रुपमध्ये असतात, ते पांढरे कपडे घालतात, जसे इथे चित्रात मी दाखवले ना तसे तुम्ही बघितले असतील. आता बघूया सिक्रेट बुक्स. जैन रिलिजन डज नॉट हॅव अ सिंगल secret book, but it has many books compiled after Lord Mahavira's nirvana. जैन धर्मात एकही खरं पवित्र ग्रंथ नाहीये, पण भगवान महावीरांचं निधन झालं, निर्वाण झालं, त्याच्यानंतर अनेक पुस्तकं ही संग्रहित केली गेली. Lord Mahavira's preaching were compiled by his immediate disciples known as Gandharas into many texts known as Sutras. भगवान महावीरांचे उपदेशांचं अनुकरण करणारे म्हणजे जे म्हणतो ना आपण फॉलोअर्स होते, डिसायबल्स होते, त्यांना गंधाराज म्हणून ओळखलं जातं आणि हे वेगवेगळ्या टेक्स्टमध्ये तुम्हाला दिसतं. त्यांना सूत्र म्हणून ओळखलं जातं. These sutras are collectively known as agams or agam sutras, the sacred book of the Jain religion. ही सगळी सूत्र एकत्रितपणे जैन धर्माचं जे पवित्र पुस्तके आहे त्याला आगम्स किंवा आगमसूत्र म्हणून ओळखलं जातं. दे वेअर रिटन इन प्राकृत आणि ते प्राकृत भाषेत लिहिलेलं आहे. जैनिझम वॉज लॅटर डिवायडेड इंटू 2 sects, दिगंबराज अँड श्वेतांबराज. नंतर मात्र जैन धर्म हा दिगंबर आणि श्वेतांबर ह्या 2 वेगवेगळ्या सेक्ट म्हणजे पंथामध्ये विभागला गेला. आता ते काय होता त्यातला फरक बघूया. दिगंबराज आणि श्वेतांबराज. दिगंबराज ट्रेस द प्रॅक्टिस ऑफ न्यूडिटी ॲज अ पाथ अँड टू द अटेनमेंट ऑफ साल्वेशन. दे चूज नॉट विअर क्लोथ्स. मोक्ष प्राप्तीसाठी नग्नतेच्या मार्गावर त्यांनी भर दिला होता आणि त्यांनी कपडे परिधान करायचे नाहीत, घालायचे नाहीत हे स्वीकारलं होतं. पण श्वेतांबरांचं म्हणणं काय होतं? दे असर्ट दॅट द प्रॅक्टिस ऑफ कम्प्लीट न्यूडिटी इज नॉट इसेन्शियल टू अटेन लिबरेशन. त्यांचं काय म्हणणं होतं? पूर्ण नग्नतेची प्रथा ही मुक्ती मिळवण्यासाठी काही गरजेची नाहीये. दे विअर व्हाईट ड्रेस अँड कवर्ड देअर माउथ विथ व्हाईट क्लोथ. ते नेहमी पांढरा ड्रेस घालायचे आणि आपल्या पांढऱ्या कपड्यानेच आपलं तोंड पण झाकायचे. दिगंबराज बिलीव्ह दॅट वुमन कॅन नॉट अचीव्ह लिबरेशन. दिगंबराचं म्हणणं होतं महिला ह्या काय आहेत मुक्ती मिळवू शकत नाहीत, त्याच्यावर त्यांचा विश्वास नव्हता. पण श्वेतांबरांचं म्हणणं काय होतं? दे बिलीव्ह दॅट वुमन कॅन अचीव्ह लिबरेशन. पण त्यांचं म्हणणं होतं महिला ह्या मुक्ती मिळवू शकतात, त्याच्यावर त्यांचा विश्वास होता. Digambars believed that a saint need no food
अँड ही कॅन सस्टेन लाईफ विदाउट इटिंग. त्यांचं म्हणणं होतं संतांना या अन्नाची गरज नाहीये, ते खाण्याशिवाय त्यांचं आयुष्य जगू शकतात, ह्याच्यावर त्यांचा विश्वास होता. पण श्वेतांबरांचा व्ह्यू काय होता? दे व्ह्यू दॅट अ सेंट कॅन लिव्ह विदाउट इटिंग इज नॉट ॲक्सेप्टेबल बाय श्वेतांबराज. श्वेतांबरांचं म्हणणं काय होतं तर संत हे खाण्याशिवाय जगू शकत नाहीत, हे त्यांनी कधी मान्यच केलं नाही. According to census of 2011, the total population of Jains is 4,25,053. They account for 0.4% of total population in India. हे एक आपल्या माहितीसाठी इथं दिलेलं आहे की 2011ची जी सेन्सेस होती, जनगणना होती, त्याच्यानुसार जैन लोकांची संख्या ही 42,25,053 एवढी आहे आणि भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी ते 0.4% आहेत. आता बघूया स्प्रेड ऑफ जैनिझम. जैनिझम reached South and West India where the Brahminism was not strong. जैन धर्म हा दक्षिण आणि पश्चिम भारतात पोहोचला जेव्हा तिथं ब्राह्मणवाद अजून एवढा मजबूत नव्हता. It extended to Odisha in 4th century BCE and in 1st and 2nd century BCE. It touched the southern district of Tamil Nadu. 4थ्या शतकामध्ये आणि 1ल्या आणि 2ऱ्या शतकामध्ये ते ओडिसापर्यंत पोहोचले आणि तमिळनाडूच्या दक्षिणेकडील जिल्ह्यांना पण त्यांनी त्या काळात स्पर्श केला होता. The spread of Jainism in Karnataka can be accredited to Chandragupta Maurya who converted to Jainism. आता कर्नाटकात जो जैन धर्माचा प्रसार झाला त्याचं सगळं श्रेय हे जैन धर्मात परिवर्तित झालेल्या चंद्रगुप्त मौर्यांना दिलं जातं. In latter centuries, Jainism made its way into Malwa, Gujarat and Rajasthan. आणि नंतरच्या शतकांमध्ये जैन धर्माने मालवा, गुजरात आणि राजस्थानमध्ये प्रवेश केला. Very few people followed Jainism as it did not condemn the caste system. जैन धर्माचा निषेध केला नाही म्हणून फार थोड्या लोकांनी या जैन धर्माचं अनुकरण केलं. According to Mahavira, a person is born into high or low caste depending on his virtues acquired by him in his previous birth. महावीरांच्या मते काय आहे? एखाद्या व्यक्तीचा जन्म हा तिच्या आधीच्या जन्मात तिने मिळवलेले जे सद्गुण आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, त्याच्यावरनं तो उच्च जातीच्या ठिकाणी जन्माला येणार का खालच्या जातीमध्ये जन्माला येणार हे ठरतं. Farmers found it difficult to follow the rules laid by the religion. आता हा जैनिझम जो आहे तो शेतकऱ्यांना त्या धर्माचं पालन करणं फार अवघड झालं होतं. त्याचं कारण असं होतं, दे हॅड टू किल इन्सेक्ट टू प्रोटेक्ट देअर क्रॉप्स. आणि त्यांना काय व्हायचं, या पिकांचं रक्षण करण्यासाठी या कीटकांचा नाश करावाच लागत होता. जैनिझम वॉज लार्जली सपोर्टेड बाय द ट्रेडर्स. पण जैन धर्माचं या व्यापाऱ्यांनी मात्र मोठ्या प्रमाणात समर्थन केलं. आता बघूया बुद्धिझम. त्याच्यामध्ये गौतम बुद्ध. बर्थ इयर 567 BCE. प्लेस ऑफ बर्थ लुंबिनी, नेपाल. फादर्स नेम शुद्धोदन. मदर्स नेम माया. वाइफ्स नेम यशोधरा. डेथ 487 BCE. कुशीनगर, उत्तर प्रदेश. आता बुद्धिझमचे टीचिंग्स बघूया. Gautam Buddha delivered his first sermon in the Pali language at Sarnath, which is called the turning of the wheel of law. गौतम बुद्धांनी सारनाथ येथे पाली भाषेमध्ये आपलं पहिलं प्रवचन दिलं आणि त्याला टर्निंग ऑफ द व्हील ऑफ लॉ असं म्हटलं जातं. He spoke to a small group of 5 men who became his earliest followers. आणि ज्या पहिल्या 5 लोकांच्या गटाशी ते बोलले तेच त्यांचे सुरुवातीचे अनुयायी झाले. Gradually, he attracted large crowds and instructed them to preach his message far and wide.
हळूहळू काय झालं, त्यांनी मोठ्या जनसमुदायाला आकर्षित केलं आणि त्यांचा संदेश दूरपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना सूचना दिल्या. His fundamental teachings include the four noble truth and the eightfold path. आता त्यांची जी मूलभूत शिकवण होती त्याच्यामध्ये काय होतं, 4 नोबल ट्रूथ होती आणि 8फोल्ड पाथ यांचा समावेश होता. आता हे काय आहेत बघूया. पहिलं 4 नोबल ट्रूथ्स, 4 सत्य कोणती होती बघूया. द वर्ल्ड इज फुल ऑफ सफरिंग अँड सॉरो. जग हे दुःखाने भरलेले आहे. द कॉज ऑफ सफरिंग अँड सॉरो इज ह्युमन डिझायर. आणि मानवाची जी इच्छा आहे तेच खरं दुःख आणि त्या दुःखाचं कारणही आहे. द सफरिंग कॅन बी एंडेड बाय कॉन्करिंग डिझायर. आणि या इच्छांवर जर विजय मिळवला तरच हे दुःख दूर केलं जाऊ शकतं. आणि चौथं ट्रूथ होतं, डिझायर कॅन बी कॉन्कर्ड अँड फ्रीडम फ्रॉम द सायकल ऑफ बर्थ अँड डेथ कॅन बी अटेन्ड बाय निर्वाणा. द एटफोल्ड पाथ और द अष्टांगिका मार्ग लीड्स टू निर्वाणा. तुम्ही जर इच्छा जिंकू शकता तर निर्वाणाद्वारे जन्म आणि मृत्यू ह्या चक्रातनं तुम्ही स्वतंत्र होऊ शकता. द बेसिक टीचिंग ऑफ द एटफोल्ड पाथ आर टू बी नोन ॲज मिडल वे ॲज दे गाईड पीपल टू अचीव निर्वाणा विदाउट एक्स्ट्रीम ईज और हार्डशिप. आता हा 8फोल्ड पाथ किंवा अष्टांगिका मार्ग हा काय करतो, निर्वाणाकडे नेतो. आणि हा मार्ग प्राथमिक शिकवणींना मध्यम मार्ग म्हणून देखील ओळखला जातो, कारण ते लोकांना अत्यंत सहजतेने आणि अडचणीच्या शिवाय निर्वाण साध्य करण्यासाठी मार्गदर्शन करतात. आता हे 8फोल्ड पाथ कुठले होते बघूया. पहिलं आहे राईट मेडिटेशन, म्हणजे योग्य ध्यान करणं. राईट एफर्ट्स, योग्य प्रयत्न करणं. राईट मेमरी, चांगल्या स्मृती ठेवणं. राईट बिलीफ, योग्य गोष्टींवर विश्वास ठेवणं. राईट मीन्स ऑफ लाईव्हलीहूड, उदरनिर्वाहासाठी योग्य साधन शोधणं. राईट थॉट, चांगले विचार करणं. राईट स्पीच, योग्य भाष्य करणं. आणि राईट ॲक्शन, योग्य कृती करणं. बुद्धिझम ऑल्सो ॲडव्होकेटेड द डॉक्ट्राईन ऑफ कर्मा अँड रिबर्थ. बौद्ध धर्माने कर्म आणि पुनर्जन्म यांच्या मतांचीही बाजू मांडली. कर्म मीन्स द सम ऑफ पर्सन्स ॲक्शन इन धिस अँड प्रिव्हियस बर्थ्स. आता कर्माचा अर्थ काय त्यांनी सांगितला की या आणि मागच्या जन्मामध्ये एखाद्या व्यक्तीने ज्या काही कृती केलेली आहे तीही त्या सगळ्यांचीही बेरीज. बुद्धा फॉर्म द रिलिजियस ऑर्डर नोन ॲज संघ. बुद्धांनी संघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धार्मिक जे ऑर्डर, रिलिजियस ऑर्डर, धार्मिक जो क्रम होता त्याची स्थापना केली. आता बुद्धिस्ट मॉन्क. बुद्धिस्ट मॉन्क्स अँड नन्स हॅड टू अबॅन्डन द वर्ल्ड, लीड अ सिम्पल लाईफ अँड फॉलो द रूल्स ऑफ द संघा. आता हे बौद्ध भिक्षू किंवा नन होते, त्यांना काय करायला लागायचं, जगाचा त्याग करायला लागायचा, साधं आयुष्य जगायला लागायचं आणि जे संघाने नियम घालून दिलेले आहेत त्याचं पालनही करावं लागायचं. दे वेंट डिफरंट विलेजेस अँड सिटीज बेगिंग फॉर फूड फॉर देअर मिल्स. त्यांना काय करायला लागायचं, निरनिराळ्या खेड्यांमध्ये किंवा शहरांमध्ये जेवणासाठी भीक मागायला लागायची. हेन्स दे वेअर नोन ॲज भिक्षूज अँड भिक्षुनीज. म्हणून त्यांना भिक्षू किंवा भिक्षुणी म्हणून ओळखलं जातं. दे स्पेंड मोस्ट ऑफ देअर टाइम इन मेडिटेशन. ते सगळा वेळ आपला बहुतेक जो काही होता तो हे ध्यानांमध्ये घालवत. आता त्यांचे सिक्रेट बुक्स. द सिक्रेट बुक्स ऑफ बुद्धिझम आर कॉल्ड द त्रिपिटिकाज. बुद्ध धर्माची जी पवित्र पुस्तकं आहेत त्यांना त्रिपिटिका म्हणतात. इट इज रिटन इन पाली लँग्वेज. आणि ही पाली भाषेत लिहिलेली होती, ही तिथली लोकल लँग्वेज होती, पाली भाषा. इन पाली, ट्राय स्टँड्स फॉर 3 अँड पिटिका मीन्स अ बास्केट ऑफ टीचिंग वेअर हँडेड ओव्हर द सेंचुरीज फ्रॉम द टीचर टू द स्टुडंट्स. आता या पाली भाषेमध्ये ट्राय म्हणजे 3 आणि पिटिका म्हणजे शिकवणीची टोपली किंवा बास्केट, जी त्यांच्या सेंचुरीजकडून म्हणजे शिक्षकांकडून ह्या विद्यार्थ्यांकडे देण्यात येत होती.
आता ह्याच्यात 3 बास्केट्स होत्या, कुठल्या ते बघूया. बास्केट ऑफ डिसिप्लिन, विनय पिटिका. बास्केट ऑफ डिस्कोर्सेस, सुत्त पिटिका. बास्केट ऑफ अल्टिमेट थिंग्स, अभिधम्म पिटिका. महायाना आणि हिनायाना. बुद्धिझम वॉज लॅटर डिवायडेड इंटू 2 सेक्ट्स. आता हे बुद्धिझम होतं, हे बौद्ध धर्म होता, तो 2 पंथात 2 सेक्टमध्ये विभागला गेला. एक होतं महायाना आणि दुसरं होतं हिनायाना. आता या दोन्हीत काय फरक होता बघूया. महायाना. Mahayana worshipped the image of the Buddha and Bodhisattva and prayed for forgiveness. बुद्ध आणि हे बोधिसत्वांच्या प्रतिमांची पूजा केली जायची आणि क्षमा याचना पण केली जायची. पण हिनायानामध्ये काय होतं, ते डोंट हॅव फेथ इन आयडियल वर्शिप. द बुद्ध रिप्रेझेंटेड ओनली थ्रू सिम्बॉल्स. त्यांचा मूर्तीपूजेवर फारसा विश्वास नव्हता आणि बुद्धांनी केवळ प्रतीकांद्वारेच त्यांचं प्रतिनिधित्व केलं याच्यावर त्यांचा विश्वास होता. अडॉप्टेड संस्कृत फॉर रायटिंग. आता हे महायाना होते, महायाना जे सेक्ट होता त्याच्यात त्यांनी काय केलं होतं, लिखाणासाठी संस्कृत भाषा स्वीकारली होती. पण हिनायानांनी काय केलं होतं, युज्ड पाली फॉर प्रीचिंग देअर फेथ. त्यांचा विश्वास आणि उपदेशासाठी हिनायानांनी मात्र पाली भाषा वापरली होती. Mahayana believed that Buddha is an incarnation of God. म्हणजे महायानांचा विश्वास काय होता, बुद्ध हा भगवंताचा अवतार आहे असा त्यांचा विश्वास होता. पण हिनायानांचं म्हणणं काय होतं, कन्सिडर द बुद्धा ॲज अ टीचर अँड गाईड. बुद्धाचा शिक्षक आणि मार्गदर्शक म्हणून विचार करा असं त्यांनी सांगितलं. महायाना एम्फसाइज्ड ऑन इफिकसी ऑफ वर्शिप अँड डिव्होशन, इंट्रोड्युस्ड मेनी रिच्युअल्स अँड सेरेमनीज. उपासना आणि भक्ती याच्या कार्यक्षमतेवर त्यांनी जोर दिला होता आणि अनेक विधी आणि समारंभ पण त्यांनी सुरू केले. हिनायाना रिलाइड ऑन गुड डीड्स अँड अ होली लाईफ बेस्ड ऑन 8 फोल्ड पाथ. चांगल्या कर्मांवर आणि 8 फोल्ड पाथ जे दिलेले होते त्यांच्यावर आधारित पवित्र जीवनावर ते विसंबून होते. इथं काही पिक्चर्स दिलेत बघा. पागोडा चायना तिथलं टेम्पल दिलंय, त्याच्यानंतर सारनाथचं स्तूप दिलंय आणि अजंठाच्या मॉनेस्ट्रीज. स्तूपास आर डोम शेप्ड मॉन्युमेंट्स युज्ड टू हाऊस बुद्धिस्ट रेलिक्स और टू कमोमरेट सिग्निफिकंट फॅक्ट्स ऑफ बुद्धिझम. आता बुद्धांचे अवशेष ठेवण्यासाठी किंवा बौद्ध धर्माच्या महत्त्वपूर्ण तथ्य जी आहेत त्यांचं स्मरण करण्यासाठी या स्तूपांचं जे डोमाच्या आकाराचे होते ही स्मारकं बनवण्यात आली. पागोडाज आर द प्रिन्सिपल फ्रॉम बुद्धिस्ट आर्किटेक्चर विच आर युज्ड टू रिलिजियस मल्टी-स्टोरीड बुद्धिस्ट टॉवर इरेक्टेड ॲज मेमोरियल ऑर श्राईन. Monasteries are a place of abode for the monks. आता हे पागोडा होतं, हे बुद्ध आर्किटेक्चर मधलं एक तत्व आहे जे स्मारक किंवा मंदिर म्हणून उभारलं गेलेलं बुद्धिस्ट टॉवर म्हणून ओळखलं जातं. आणि हे जे मठ होते हे जे संन्यासी लोक होते त्यांच्या राहण्याचं ठिकाण होतं. आता स्प्रेड ऑफ बुद्धिझम. द स्प्रेड ऑफ बुद्धिझम वॉज ड्यू टू 2 मेन थिंग्स, द सपोर्ट ऑफ कॉमन पीपल अँड स्टेट पॅट्रोनेज. आता बुद्ध धर्माचा हा प्रसार जो होता तो 2 मुख्य कारणांमुळे झाला. पहिली गोष्ट होती काय, सर्वसामान्य लोकांचा त्याला पाठिंबा होता आणि राजाने दिलेला आश्रय म्हणजे स्टेट पॅट्रोनेज हे बुद्ध धर्माच्या स्प्रेडचं महत्वाचं कारण होतं. इट वॉज अ सिम्पल रिलिजन टू फॉलो अँड पाली द लँग्वेज ऑफ कॉमन पीपल वॉज अडॉप्टेड टू स्प्रेड द टीचिंग ऑफ बुद्धिझम. आता हा धर्म पालन करण्यासाठी अत्यंत सोपा होता बुद्धिझम हा, आणि पाली भाषा जी सर्वसामान्य लोकांची भाषा होती ती या बौद्ध धर्माच्या शिकवणीचा प्रसार करण्यासाठी वापरलेली होती. त्यामुळं त्याचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात झाला. अशोका आफ्टर हिज कन्व्हर्जन टू बुद्धिझम इनकॉर्पोरेटेड द प्रिन्सिपल्स ऑफ बुद्धिझम इन हिज रूलिंग प्रॅक्टिस. बौद्ध धर्माच्या परिवर्तन झाल्यानंतर अशोकाने काय केलं, बौद्ध धर्माची तत्व आपल्या शासकीय पद्धतीमध्ये रूलिंग प्रॅक्टिसेसमध्ये सामील केली.
ही प्रमोटेड बुद्धिझम आणि त्यांनी बौद्ध धर्माचा प्रसारही केला. बाय 250 BCE बुद्धिझम हॅड स्प्रेड टू श्रीलंका. इसवी सन पूर्व 250 पर्यंत आता बौद्ध धर्माचा श्रीलंकेपर्यंत प्रसार झाला होता. Later, the Mahayana sect of Buddhism reached Southeast Asia and China. त्याच्यानंतर बौद्ध धर्माचा जो महायाना पंथ आहे त्यांनी साऊथ ईस्ट एशिया आणि चायनापर्यंत पोहोचला. In 6th century CE, it extended to Cambodia and in the 4th century CE to Thailand. इसवी सन 6व्या शतकामध्ये तो कंबोडियापर्यंत आणि 4थ्या शतकात थायलंडपर्यंत पोहोचला. The influence of Buddhism also established its root in countries and regions such as Myanmar, Nepal, Tibet, Central Asia and Japan. बौद्ध धर्माच्या प्रभावामुळे म्यानमार, नेपाळ, तिबेट, त्याच्यानंतर सेंट्रल एशिया आणि जपान अशा देशात आणि काही प्रांतांमध्येही त्यांनी त्याचं मूळ स्थापन केलं. आता या चॅप्टरमध्ये आपण काय काय बघितलं बघूया. एज ऑफ उपनिषदाज कसं होतं, त्याच्यानंतर जैनिझम आणि बुद्धिझम हे पुढे येण्याकरता कुठले कुठले फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल होते ते बघितलं. जैनिझममध्ये आपण वर्धमान महावीर बघितला, त्यांचे टीचिंग्स, मॉंग्स, सिक्रेट बुक्स आणि त्याचा स्प्रेड कसा झाला. आणि बुद्धिझममध्ये आपण बघितलं गौतम बुद्ध, त्यांची टीचिंग्स, त्याच्यानंतर बुद्धिस्ट मॉंक आहे, त्यांचं सिक्रेट बुक आणि त्याचा प्रसार कसा झाला, या सगळ्या गोष्टी बघितल्या. इथे आपला हा चॅप्टर जैनिझम आणि बुद्धिझम संपला. हा व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्यानंतर याच्याबरोबर आपल्या ॲप आणि वेब पोर्टलमध्येच तुम्हाला PPT आहेत, वर्कशीट आहेत, क्विज आहेत. हे व्हिडिओज आणि PPT बघून झाल्या की तुम्ही हे वर्कशीट आणि क्विज सोडवा. So here ends the chapter Jainism and Buddhism. Thank you.